अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे ज्याचा प्रभाव हजारो भक्तांनी अनुभवला आहे हा केवळ मंत्र नाही तर श्री स्वामी समर्थांचा कृपाप्रसाद आहे सलग तीन दिवस हा मंत्र ऐकून अनेकांचे नशीब पालटले आहे हे मी कोणताही गाजावाजा न करता अनुभवातून सांगतोय जर तुम्ही आत्तापर्यंत अनेक मंत्र ऐकले असतील पण काहीच बदल झाला नसेल तर हा मंत्र तुम्ही कधीच दुर्लक्ष करू नका कारण हा मंत्र तुमचं आयुष्य बदलू शकतो तो ऐकताच स्वामी समर्थ स्वतः तुमच्या घरात वास करतात आणि तुमच्या जीवनातील गरिबी अडचणी संकट दूर होऊ लागतात ज्यांच्याकडे वेळ कमी आहे किंवा मंत्र जपासाठी वेळ देता येत नाही त्यांनी हा मंत्र फक्त मोबाईलवर लावून ठेवावा आणि पूर्ण श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवावा तीन दिवस हा मंत्र ऐकला की चौथ्या दिवशी तुम्ही स्वतः पाहाल तुमचं भाग्य कसं चमकतंय आणि गरिबी कशी संपून तुमचं आयुष्य संपन्न होत आहे हे लक्षात ठेवा हा मंत्र साधा नाही हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे भक्तांनो जर तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटाचा सामना करायचा नसेल तुमचं घर तिजोरी आणि जीवन सदैव पैशानी आणि समृद्धीने भरलेलं असावं वा असं वाटत असेल तर आजचा हा मंत्र अजिबात दुर्लक्ष करू नका तुमचं काम फक्त एवढंच स्वामी समर्थ महाराजांचा ध्यास घ्या आणि हा मंत्र पाच ते दहा मिनिटं तुमच्या मोबाईलवर वाजू द्या तो ऐकताना मनात फक्त भक्ती भक्त श्रद्धा आणि विश्वास असू द्या हे ध्यान हा जप लवकरच तुम्हाला चमत्कार दाखवू लागेल मनापासून आणि नित्तळ भावनेने जेव्हा तुम्ही काहीतरी मागाल तेव्हा स्वामी समर्थ महाराज ते नक्की देतील कधी कदी ना कधी कुठल्या ना कुठल्या रूपात परंतु लक्षात ठेवा हा मंत्र अर्धवट सोडू नका जेव्हा ऐका तेव्हा शेवटपर्यंत पूर्ण ऐका कारण हा मंत्र म्हणजे स्वामींच्या कृपेचा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहात एकदा तुम्ही वाहिलात की तुमचं नशीब नक्कीच उजळेल भक्तांनो हा मंत्र आहे आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा त्या चमत्कारी स्वामी माऊलीचा जे कायम आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवतात असा हा अद्भुत मंत्र आज तुमचं नशीब उजळवण्यासाठी समोर आला आहे स्वामी भक्तांनो जर तुम्ही हा मंत्र पूर्ण भक्तिभावाने ऐकलात तर मी तुम्हाला खात्री देतो मंत्र संपायच्या आधीच एखादी आनंदाची बातमी एखादा चमत्कार किंवा जीवनात सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेलच हे शक्य आहे फक्त एकाच गोष्टीमुळे स्वामी समर्थांवरील अढळ श्रद्धा आणि विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना तर लगेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमची मनोकामना स्वामींना सांगा चला तर मग या चमत्कारिक आणि दिव्य मंत्राला सुरुवात करूया स्वामी देवाय नम त्रिलोक्यपालक पालक परब्रह्म श्री स्वामी देवाय नम त्रिलोक्य पालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक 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 परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्री श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म पर श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म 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 श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म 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 श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्री श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म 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 श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म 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 श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालकपरब्रह्म श्रीस्वामीदेवाय नमः त्रिलोक्यपालक परब्रह्म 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 श्रीस्वामीदेवाय नमः